आली ना दिवाळी जवळ, चला तर मग वाढूया घराची शोभा, ते पण घरीच सोप्या पद्धतीने सुरू करूया. छोटंसं इन्स्टंटचं लगेच तयार होणारं असं तोरण. चला तर मग करूया सुंदर असं तोरण सुरू, लगेच होऊ शकतं. चला बघा, मी ही लोकल मार्केटमधनं अशी ब्रॉडलीच आणली आहे. मी ही ॲक्च्युली साडीसाठी आणली होती, ती उडली पण खूप छानसा कलर होता त्यामुळे मी यूज करते. आणि हे पॅचेस आहे, हे पॅचेस पण लोकल मार्केटला मिळून जातं. मला 5 रुपयाला एक पॅचेस मिळालं आहे. हे यूज मी करणार आहे, मला प्लेन होतं, कलरफुल हवं आहे हे. यासाठी मी याला फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने लोकलचे लावून घेते. त्याने त्याचा कलर मला कलरफुल हवं आहे, त्याने उठावदार दिसते हे. तुम्ही बघा, खूप छान वाटते लोकल यूज केल्याने. असं पूर्ण राऊंड राऊंड करून फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने हे पूर्ण लोकल मी लावून घेते. अशा प्रकारे सर्व पॅचेस आपण तयार करून घेऊया. तुम्ही कुठल्याही शेपचे घेऊ शकता. यामध्ये पिकॉक शेपचे पण खूप छानसे पॅचेस आले आहेत मार्केटला. मला सर्कलमध्ये हवे होते म्हणून मी घेतलेले. बघा, छानसे पॅच तयार झालं आहे. अशा प्रकारे मी सर्व पॅचेस तयार करून घेतले. आता पॅचेस रेडी झाले. आता मला याला लटकन लावायची. त्यासाठी मी एक फिदोरा घेऊन घेतला आहे, छानसी गाठ मारून घेतली खाली मोठ्या साईजची. आणि हे छोट्या साईजचे घंटी टाईप आपण यूज करतो डेकोरेशनसाठी, ते मला मिळालं लोकल शॉपमध्ये, ते मी आणले. आणि याच्यासाठी मी एक छोटीशी लटकन तयार करून घेणार आहे हे. आणि छोटे मिरर यूज करणार आहे. मिररला फॅब्रिक ग्लू लावून दोघं साईड दोरा ठेवून मग दोघं साईडने स्टिक करून घेते. थोडं नाजूक काम आहे पण खूप सुंदर दिसतं हे झाल्यावर. ओके, आता वरनं हे दुसरा मिरर स्टिक करून घेते स्टॅम. आणि याच्यावर एक फोन ओढून घेतला आहे. अशा प्रकारे छोटंसं नाजूकचं लटकन तयार झालं. आता मी हे असं शिवून घेते याला. अशा प्रकारे पॅक शिवून घेते आणि असं प्रत्येक पॅचेस मी रेडी करून घेते. आता हे वाढल्यावर एकदम पॅक होऊन जातं, काय प्रॉब्लेम नाही. छानसं पॅच खूप सुंदर दिसतं आहे, मस्त वाटतं आहे. तुम्ही अशा प्रकारे 3.5 सुद्धा बनवू शकता. काय नाही झालं, याला खालना 3.5 चिपकवली की 3.5 रेडी, मस्त अशी इन्स्टंट 3.5 रेडी. चला नाच सर्व करून घेते मी अशा प्रकारे. ओके, आता मी करणार आहे पॉम्पॉम रेड कलर आणि मी येल्लो कलर यूज करणार आहे यासाठी. आता मी आधी रेड कलरची करते आणि मी फॉक यूज केला आहे कारण ते छोट्या साईजचे पॉम्पॉम हवे आपल्याला. खरं सांगू माहिती नो, माझे पॉम्पॉम फर्स्ट टाईम इतके सुंदर झाले. याआधी माझे पॉम्पॉम कधीच एवढे सुंदर झाले नव्हते. इतके छान दिसत आहे ना. मी स्पेशल पॉम्पॉमचं एक तोरण बनवणार आहे अजून. अशा प्रकारे हे कट करून घ्यायचं आहे. आणि मी याचे 25 राऊंड घेतले आहे फॉकला. मग ते छानसं एक फिक्स राऊंड असलं ना म्हणजे सर्व सेम दिसतात छानसे. आणि हे एक्स्ट्राचे लोकर अशी कट करून घेतली आहे. आणि असं थोडं हाताला चोळून घेतलं ना मग छानसा राऊंड शेप येऊन जातो त्याला आणि मस्त गोल गोल दिसतं. बघा तर किती छान झाले. खूप सारे बनवावं लागतं. ओह माय गॉड, इट्स रेडी. असेच येल्लो प्रकारे करून घेऊया. सेम 25 राऊंड आणि कट करून सेंटरमधनं टाकून बांधून घेऊया पॅक. आणि एक्स्ट्राची लोक कट करून घेऊया. अशा प्रकारे काढून घेते मी, पॅक बांधून घेते. आणि आता पूर्ण बाजूचं कट करून घेते खाती वगैरे. सेम जसं आपण रेट तयार केलं हे पण खूप सारे लागतील. एकच काम नाही होणार, खूप सारे. ओ वाव, इट्स मॅजिक. तुमच्यासोबत होतं का बघा करून असं. आता आपली तोरणाची तयारी झाली आहे, पॅचेस तयार झाले आहेत, पॉम्पॉम तयार झाले आहेत. आता आपल्याला जे लागणार आहे ते बघते मी. पर्ल अशी मोठ्या टाईपची मी घंटी घेतली आहे, गोल्डन कलरचे मणी घेतले आहेत, पॉम्पॉम घेतले आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. आता मी माझ्या दरवाज्याची साईज घेऊन घेतली आहे. मला 36 इंचेसचं लागणार आहे. तुम्ही तुमच्या दरवाज्याची साईज घेऊन सेव करा म्हणजे कसं एक्स्ट्रा नाही होणार. मी अशा प्रकारे बरोबर एक फ्लावर सोडून पॅचेस लावून घेतले. ॲक्च्युली मी फॅब्रिक ग्लूने स्टिक करणार आहे, तुम्ही डायरेक्ट शिवू शकता. मी फॅब्रिक ग्लूने स्टिक करते. अशा प्रकारे सर्व पॅचेस मी लेसवर स्टिक करून घेते. माझ्या लेसवर डिझाईन आहे त्यामुळे मला मेजरमेंट करायची गरज नाही पडली आहे. तुमच्या लेसवर डिझाईन नसेल तर मेजरमेंट करून स्टिक करून घ्या आणि मग तुम्ही ते स्टिक करा, म्हणजे त्यांचं स्पेस सेम असेल. अशा प्रकारे हे सगळे स्टिक झाले. आता आपण ही डिझाईन आहे ना याच्यावर मी मिरर स्टिक करते. अशा प्रकारे छोट्या साईजचे मिरर फॅब्रिक ग्लूच्या साह्यानेच स्टिक करते जेणेकरून मी हे वॉश करू शकते इझिली. अशा प्रकारे पूर्ण स्टिक करून घेतलं. झालं माझं स्टिक करून.
नमस्कार मैत्रिणीनो, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। असाच भरभरून सपोर्ट असू द्या आणि नवीन नवीन DIY करत रहा, म्हणजे तुम्हाला माझं चॅनल बघत रहा। सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला तर तुम्हाला लवकर नोटिफिकेशन येईल। चला तर आता मग आपण एक मोठीशी लटकन तयार करूया। ही मी दोन फ्लावरच्या मध्ये लावणार आहे, त्यासाठी मी ही अशी मोठीशी घंटी यूज केली आहे आणि पॉम्पॉम अल्टरनेट यूज केलं, एक रेड येलो रेड। अशा प्रकारे मी ही मोठी लटकन तयार करून घेतली आहे। रेडी, आता बरोबर एक फ्लावरला लटकन, एक फ्लावरला पॅच, अशा प्रकारे माझी डिझाईन येते। तर मी इथं शिवून घेते पॅच। अशा प्रकारे पॅच शिवून घेते, एक्स्ट्राचा दोरा कट करून घेते। यस, इट्स रेडी। अशा प्रकारे मी सर्व लटकन करते। मला सिंगल कलरची नको होती घंटी, म्हणून मी डिफरंट कलरचे आणले आहेत, दोन दोन कलरचे आणले आहेत। आणि आता इथं रेड येलो रेड यूज केलं, आता इथं येलो रेड येलो यूज करते। अशा प्रकारे मी अल्टरनेट कलर यूज करते। अशा प्रकारे सर्व शिवून घेऊया। फ्रेंड्स, तुम्हाला देवाऱ्यासाठी तोरण हवं असेल तर कमेंट करा, मी त्याचा व्हिडिओ देखील बनेल। देवाऱ्यासाठी आपल्याला नाजूकचं तोरण हवं असतं, जेणेकरून आपला दिवारा झाकला नको जायला त्या तोरणामुळे। फक्त तोरण पण पाहिजे, सुंदर दिसायला पाहिजे आणि नाजूकचं पाहिजे। अशा प्रकारे जर तुम्हाला व्हिडिओ बघायला इंटरेस्टेड असाल तर तुम्ही कमेंट करा, मी नक्की व्हिडिओ टाकेल 2 दिवसात। आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा। अशा प्रकारे मी सर्व लटकन लावून घेते, सर्व रेडी करून शिवून घेतले छानसे। कसं वाटतंय तोरण? बघा, बऱ्यापैकी आपलं तोरण तयार झालं आहे। आता इथं स्टार्टिंगला अटकवायसाठी हुक करून घेऊया। हे मी स्टिक करून घेते व्यवस्थित, फॅब्रिक ग्लूच्या साह्याने स्टिक करून घेऊया आणि मग त्याला अटकवायसाठी एक नॉट लावून घेऊया। जसं स्टिक झालं आहे, मी हा फॅब्रिक ग्लू यूज करते। हा 10 रुपयाला मार्केटला मिळतो, लोकल मार्केटला। आपण बॉटलमधला घ्याल तो जास्त महाग पडतो, हा जास्त स्ट्रॉंग असतो, तुम्ही हा यूज करू शकता। मी अटकवायसाठी लोकर यूज करते, येल्लो कलरचे लोकर जो यूज करते। अशा प्रकारे मी त्याला डबल करून स्टिच करून घेते। अशा प्रकारे काय स्टिच करून घेते दोघं साईडने। असं दोघं साईडने आपण नॉट लावून घेऊया। दुसऱ्या साईडला पण मी लावून घेतला आहे, त्याच्याने आपण इझिली छानसे फॅन करू शकतो। आपलं तोरण झालं रेडी। मला असं वाटत होतं फ्लावरमध्ये एक मिरर लावायला हवा, म्हणून मी हे नंतर डिसाईड केलं। छानसे सेंटरला एक सिंगल मिरर लावून घेतला सर्कल शेपचा। अशा प्रकारे झालं आपलं तोरण रेडी, छानसं सुंदरसं, लगेच तयार होणारं। मैत्रिणींनो, तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज लाईक शेअर अँड कमेंट करा। असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याजवळ आणत राहील। तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू सो मच फॉर सपोर्ट अँड एव्हरीथिंग। थँक्यू। खूप इझी आहे मैत्रिणींनो, तुम्ही नक्की करा, तुमच्या दाराची शोभा वाढेल, नक्की वाढेल। बघा किती छान सुंदर दिसते दरवाजाला लावल्यावर।